नमस्कार मित्रांनो, आज आपण इयत्ता 10वीच्या इंग्रजीच्या पुस्तकातील पान नंबर 119वर जो धडा दिला आहे त्याचा अभ्यास करणार आहोत. धड्याचं नाव आहे द अल्चेमी ऑफ नेचर. हा धडा रक्षा भराडिया या लेखिकेने लिहिलेला आहे. सुरुवातीला आपण द अल्चेमी ऑफ नेचर म्हणजे काय हे पाहूयात. द अल्चेमी म्हणजे किमया, चमत्कार किंवा मॅजिकल प्रोसेस ऑफ ट्रान्सफॉर्मेशन. निसर्गामध्ये जी जादुई बदलाची क्रिया असते ती. उदाहरणार्थ कळी येणे, कळीचं फूल होणे, फुलाचं फळ होणे किंवा आकाशामध्ये इंद्रधनुष्य येणे, हे निसर्गामध्ये एक जादुई बदल होत असतात. आणि आपण निसर्ग म्हणजे नेमकं काय, तर मानवनिर्मित ज्या गोष्टी आहेत त्या सोडून बाकीच्या सगळ्या गोष्टी, थिंग्स विच आर नॉट मेड बाय मॅन, म्हणजे झाडं झुडपं, पशुपक्षी, फळं, आकाश, पाणी, माणसं, वी आर ऑल्सो पार्ट ऑफ नेचर. म्हणजे हे सगळ्या इतर गोष्टी म्हणजे निसर्ग आहे. तर या निसर्गामध्ये काय काय किमया आहेत या संदर्भातील हा धडा आहे. या धड्याची सुरुवात लेखिका रक्षा भराडिया यांनी विल्यम बेक या महान कवीच्या कवितेतील 4 ओळींनी केलेली आहे. या कवितेतील ओळी ह्या टू सी अ वर्ल्ड इन अ ग्रेन ऑफ सँड या कवितेतील आहेत. बघूया आपण 4 या ओळी काय सांगतायत. टू सी अ वर्ल्ड इन अ ग्रेन ऑफ सँड अँड हेवन इन अ वाईल्ड फ्लावर, होल इन्फिनिटी इन द पाल्म ऑफ युअर हँड अँड इटर्निटी इन ॲन अवर. आता या ठिकाणी विल्यम ब्लेक हे एका वाळूच्या कणाची, इथे ग्रेन, वर्ल्ड म्हणजे जग आणि ग्रेन म्हणजे वाळूचा कण. ग्रेनचा अर्थ आहे अ सिंगल व्हेरी स्मॉल पीस ऑफ हार्ड सबस्टन्स, कठीण गोष्टीचा एक लहानसा कडक असा कण, हे वाळूचे कण. इथे विल्यम ब्लेक हे वाळूच्या कणाची तुलना हे जगाशी करतात. ही कम्पेअर्स द वर्ल्ड विथ अ ग्रेन ऑफ सँड अँड अ हेवन इन अ वाईल्ड फ्लावर. इथे हेवन म्हणजे स्वर्ग आणि वाईल्ड फ्लावर म्हणजे, वाईल्ड म्हणजे रानटी, फ्लावर म्हणजे फूल. आता रानटी म्हणजे कसं, विच इज नॉट प्लांटेड, ते लावले जात नाही, ते आपोआप येते. इथे नॅचरल सराउंडिंगमध्ये येतो, नॅचरल इन्व्हायरमेंटमध्ये येतो, ते वाईल्ड फ्लावर असतो. आणि त्या फ्लावरची तुलना विल्यम ब्लेक हे स्वर्गाबरोबर करतात. म्हणजे विल्यम ब्लेक हे वाळूच्या कणामध्ये जग पाहतात आणि रानटी फुलामध्ये स्वर्ग पाहतात, कारण त्यांच्याकडे तशी दृष्टी आहे. असं दिसण्यासाठी आपल्याकडे एक दृष्टी असायला हवी असते. ती असेल तर आपण सुद्धा पाहू शकतो. किंवा मी इथे सांगेल की आपण या जगामध्ये जन्माला आलेलो आहोत. कशासाठी? टू सी अ वर्ल्ड इन ग्रेन ऑफ सँड. आपण वाळूच्या कणामध्ये सुद्धा पृथ्वी किंवा जग पाहिलं पाहिजे. म्हणजे आपली दृष्टी तशी असायला हवी. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आपण मोठा मोठा आनंद शोधला पाहिजे, एन्जॉय केला पाहिजे. तर जसं रानटी फुलामध्ये सुद्धा आपल्याला स्वर्ग पाहता आला पाहिजे असं मला वाटतं. पुढे विल्यम ब्लेक म्हणतात, होल्ड इन्फिनिटी इन द पाल्म ऑफ युअर हँड. ते म्हणतात पकडा. काय पकडा? इन्फिनिटी. इन्फिनिटी म्हणजे काय? एनलेस स्पेस, म्हणजे न संपणारी जागा, त्याचा अंत नाही अशी जागा, अवकाश. ही न संपणारी जागा तुम्ही काय करा, या तुमच्या पंजामध्ये, पाल्म म्हणजे काय? पंजा, आपला तळहाताचा जो पंजा आहे, यामध्ये तुम्ही ही न संपणारी जागा पकडा. म्हणजे या जगामध्ये तुम्ही तुमच्या छोट्याशा तळहाताच्या जागेवर हे जग सामावू शकता.
यू कॅन डू दिस, बट यू मस्ट ट्राय टू डू धिस अँड यू मस्ट हॅव दॅट काइंड ऑफ व्हिजन, असं त्यांना इथं म्हणायचं आहे. पुढे म्हणतात अँड इटर्निटी, आणि होल्ड करा. काय करा? इटर्निटी म्हणजे एंडलेस टाईम, न संपणारा वेळ हा तुम्ही एका तासामध्ये पकडू शकता. म्हणजे या ठिकाणी कवीला असं म्हणायचं आहे की तुम्ही एका तासामध्ये असं काही काम करू शकता की तुम्ही खूप न संपणाऱ्या काळामध्ये सुद्धा करू शकता. अ मिनिट कॅन चेंज एनीबडीज लाईफ. एका मिनिटामध्ये आयुष्य बदलू शकतं, एका तासामध्ये सुद्धा आयुष्य बदलू शकतं, असं या ठिकाणी कवीला म्हणायचं आहे. विल्यम ब्लेक यांना म्हणायचं आहे. म्हणजे त्यांनी जगाची तुलना ग्रीन ऑफ सँडची केलेली आहे, स्वर्गाची तुलना ही वाईल्ड फ्लावरशी केलेली आहे, आणि न संपणारी स्पेस हे तुम्ही तळहातामध्ये सामावू शकता, आणि न संपणारी वेळ तुम्ही एका तासामध्ये वापरू शकता, असं या ठिकाणी त्यांना म्हणायचं आहे. सो दिस इज द इमॅजिनेशन ऑफ द पोएट विल्यम ब्लेक. म्हणजे या ठिकाणी त्यांनी कल्पनेने हे मांडलेलं आहे. आपण आपल्या जीवनामध्ये असा दृष्टिकोन ठेवला तर आपण सुद्धा छोट्या छोट्या गोष्टीमध्ये मोठ्या गोष्टी पाहू शकतो, मोठा आनंद लुटू शकतो. वी मस्ट हॅव दॅट काइंड ऑफ व्हिजन इन अवर लाईफ. आता पाहूया रक्षा भराडिया काय म्हणतात त्या. वी इन्स्टिंक्टिव्हली टर्न टू आउटडोर ॲक्टिव्हिटीज अँड नेचर ॲज अ वे ऑफ रिलॅक्सिंग अँड इन्हान्सिंग अवर वेलबिईंग. आपण इन्स्टिंक्टिव्हली म्हणजे कसं, सहजरित्या, बाय नॅचरल इन्स्टिंक्ट, उपजत प्रवृत्ती, विदाउट कॉन्शियस थॉट, विचार न करता अगदी अंतःप्रेरणेने आपण टर्न टू आउटडोर ड्युटीज, घरातून आपण बाहेर पडतो. त्यासाठी टू आउटडोर ड्युटीज, घराबाहेरील ॲक्टिव्हिटीजसाठी. आपले अनेक कामं असतात, घराबाहेर कृती असतात. दुकानातून साहित्य आणायचं असतं, भाजीपाला आणायचं असतो, मित्राला जाऊन भेटायचं असतं, कार्यक्रमात जायचं असतं, किंवा सहज फेरफटका मारायला जायचं असतं. आपण बाहेरच्या आउटडोअर ॲक्टिव्हिटीजसाठी बाहेर पडतो. टर्न म्हणजे गो. अँड नेचर, अजून कुठं बाहेर पडतो, म्हणजे निसर्गामध्ये बाहेर पडतो आपण. जेव्हा आपण खूप घरामध्ये कंटाळलेलो असतो, थकलेलो असतो, रागवलेलो असतो, वी गो आउट ऑफ आवर हाऊस. And where do we go? We go to the nature. And why do we go to the nature? As a way of relaxing. As a way of म्हणजे एक मार्ग, आपल्या मनाला शांत करण्यासाठी, रागावलेल्या मनाला शांत करण्यासाठी, चिडलेल्या मनाला शांत करण्यासाठी, आलेलं टेन्शन घालण्यासाठी एक मार्ग म्हणून ॲज अ वे ऑफ रिलॅक्सिंग. या ठिकाणी रिलॅक्सिंग हा शब्द वापरलेला आहे. रिलॅक्सिंग म्हणजे निवांतपणा मिळण्यासाठी. अँड इन्हान्सिंग अवर वेलबिईंग. अवर वेलबिईंग म्हणजे आपलं स्वतःच्या कल्याणासाठी, आपल्या स्वतःला ताजेतवानेपणा यावा म्हणून. ते इन्हान्स म्हणजे ताजेतवाने होणे. हा ताजेतवाने यावा म्हणून आपण निसर्गामध्ये जातो. नेचर रिलॅक्सेस अस, नेचर इन्हान्सेस अस. पुढे लेखिका सांगतात नेचर सूट्स. बघा, नेचर काय करतं आपल्याला? सूट्स म्हणजे शांत करतं. मेक्स अस लेस अँग्री. हे आपण जर रागवलेलं असू तर आपल्याला ते आपलं सांत्वन करतं, आपल्याला शांत करतं. नेचर हॅज दॅट काइंड ऑफ पॉवर टू मेक यू calm and nurtures. बघा, निसर्ग आपल्याला नर्चर करतो. म्हणजे काय? नेचर टेक्स आवर केअर. निसर्ग आपली काळजी घेतो. अँड हेल्प्स टू ग्रो.
आणि वाढण्यासाठी मदत करतो. नेचर प्रोव्हाइड्स अस फूड, शेल्टर and many other things for our life. So nature nurtures us. Nature fulfills and motivates. पुढील लेखिका म्हणतात, नेचर निसर्ग आपल्या ज्या अपेक्षा आहेत त्या फुलफिल हे पूर्ण करतो. आपल्या अपेक्षा सॅटिस्फाय करतो. फुलफिल म्हणजे सॅटिस्फाईज. नेचर सॅटिस्फाईज, आपल्याला समाधानी करतं, आपल्या अपेक्षा पूर्ण करतं. नेचर गिव्ज अस व्हॉट वी वॉन्ट अँड मोटिवेट्स. नेचर इन्स्पायर्स अस. एव्हरी टाइम नेचर गिव्ज अस इन्स्पिरेशन टू डू आवर ॲक्टिव्हिटीज, टू लिव्ह आवर लाईफ. नेचर विस्पर्स अँड कमांड्स. नेचर काय करतं, अजून निसर्ग काय करतो, आपल्या कानामध्ये कुजबूज करतो. दॅट मीन्स when we hear different sounds of nature, that means nature is talking with us. Nature is whispering with us. Nature not only whispers with us, but also nature commands us. Nature not only whispers but also commands us. आणि निसर्ग आपल्याला काही आज्ञा देत असतो. कमांड म्हणजे आज्ञा देणे, कमांड्स. सो नेचर इज व्हेरी पॉवरफुल. सो वी कॉल नेचर इज द बेस्ट फ्रेंड. नेचर इज अवर केअरटेकर, और वी कॅन से नेचर इज गॉड. ही टेक्स अवर केअर एव्हरी टाईम. हे एवढं सांगितल्यानंतर लेखिका आपल्याला प्रश्न विचारतात, आर यू लिसनिंग. म्हणजे त्यात तर स्वतः ऐकतातच. निसर्गाचं काय म्हणणं आहे ते पक्ष्यांच्या, प्राण्यांच्या, हवेच्या, पाण्याच्या, फुलांच्या, झाडांच्या आवाजातून ते ऐकत असतात. पण तुम्ही ऐकता का? तुम्ही निसर्गाचं बोलणं, कुजबुजणं ऐकता का, असा त्या प्रश्न विचारतात. आणि पुढे अशा म्हणतात त्या, वेन आय डू. जेव्हा मी ऐकते, इट लिव्ज मी इन कम्प्लीट एव. जेव्हा वेन आय गो इन टू द नेचर, नेचर विस्पर्स विथ मी, अँड बिकॉज ऑफ लिसनिंग द कमांड्स ऑफ नेचर, द विस्परिंग ऑफ नेचर, इट लिव्ज मी इन कम्प्लीट एव. जेव्हा मी ऐकते त्यावेळेस तो निसर्ग मला आश्चर्यकारक करून सोडतो. लिव्ज मी इन कम्प्लीट, पूर्णपणे. एव म्हणजे अ फिलिंग ऑफ रिस्पेक्ट विथ वंडर. माझ्या मनामध्ये निसर्गाबद्दल एक आदराची भावना निर्माण होते, आश्चर्यकारक अशी आदराची भावना निर्माण होते. अँड आय बिकम हॅपी, असं लेखिका म्हणतात. इथे एवचा अर्थ चांगला लक्षात ठेवा. वी हॅव अ हॅबिस्कस प्लांट इन अवर गार्डन. आता लेखिका ह्या निसर्ग कसा किमयागार आहे, निसर्ग कसा आपला टीचर आहे. नेचर इज अवर टीचर, नेचर इज अवर गुरु, नेचर इज अवर गाईड. बट वी मस्ट हॅव दॅट काइंड ऑफ विजन टू लर्न फ्रॉम नेचर. निसर्ग आपला गुरु आहे. आपल्याला आपण त्याच्याकडून शिकण्याची आपल्याकडे दृष्टी असायला हवी, आपलं ऑब्झर्वेशन असायला हवं. आपण त्या दृष्टीने निसर्गाकडे पाहायला हवं. इथे एक उदाहरण दिलेलं आहे त्यांनी. वी हॅव अ हॅबिस्कस प्लांट इन अवर गार्डन. बघा, आपल्याकडे बाग असते आणि आपल्या बागेमध्ये जास्वंदाचं झाड असतं किंवा रोपटं असतं. इथं हॅबिस्कस म्हणजे जास्वंदाचं झाड. What do we have in our garden? We have a hibiscus plant in our garden. Every fortnight a flower blooms on it. ते असं म्हणतात
की प्रत्येक 15 दिवसांनी, पंधरवड्याने, फोर्थ नाईट म्हणजे पंधरवडा, अ फ्लावर ब्लूम्स ऑन इट. ब्लूम म्हणजे उमलणे. प्रत्येक 15 दिवसांनी त्या झाडाला, त्या रोपट्याला एक जास्वंदाचं फूल येतं. ते कसं असतं? इट इज बिग, मोठं असतं. इट इज ब्राईट, ब्राईट मीन्स तजेलदार, दिसायला असं प्रसन्न. अँड टेंडर, दॅट फ्लावर इज बिग, ब्राईट अँड टेंडर. ते फूल हे मोठं, तजेलदार आणि नाजूक असतं. यू माइट हॅव सीन अ flower of hibiscus plant. Though through the day it smiles. बघा, through the day, एके दिवशी ते उमलतं. इट स्माइल्स विथ द सन. ते उमलल्यानंतर काय करतं? ज्या दिवशी ते उमलतं ते फूल सूर्यप्रकाशाबरोबर किंवा सूर्याबरोबर स्माइल करतं, स्मित हास्य करतं. दॅट मीन्स द फ्लावर इज एन्जॉयिंग इट्स लाईफ विथ द सन अँड डान्सेस विथ द विंड. आणि ते फूल काय करतं? वाऱ्याबरोबर नृत्य करतो. दॅट मीन्स द फ्लावर इज व्हेरी हॅपी. And in that happiness, the flower smiles and dances. But as evening approaches, सकाळी ते फूल उमललं, दिवसभर खूप आनंदात असतं. आणि जेव्हा संध्याकाळ येते, जेव्हा संध्याकाळ येते, इट स्टार्स विल्टिंग. विल्टिंग म्हणजे ड्राईंग अँड ड्रुपिंग. ते सुकायला लागतं आणि खाली झुकायला लागतं. ड्रुपिंग म्हणजे खाली वाकणे, झुकणे. When does the flower start wilting? The flower starts wilting as evening approaches. The morning after it withers completely. आणि दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत, सकाळी थोडी झाल्यानंतर इट विदर्स, ड्राईज अँड डिकेज. विदर्स म्हणजे काय? ते कोरडं होतं, सुकायला लागतं. अँड डिकेज म्हणजे असं हिरमुसून जातं, कुजून जातं. अँड बाय इव्हनिंग इट फॉल्स, म्हणजे ते म्हातारं होतं आणि संध्याकाळपर्यंत इट फॉल्स, जमिनीवर पडतं. अँड बिकम्स वन विथ द अर्थ अगेन, आणि या पृथ्वीमध्ये एकरूप होऊन जातो. द फ्लावर कम्स टू लाईफ ओनली फॉर अ डे. आता या ठिकाणी लेखिका फार सुंदर गोष्ट सांगत आहेत. अ फ्लावर कम्स फॉर अ लाईफ, for a day, only for a day, yet it does so in full splendor. This is very important. हे फूल फक्त एका दिवसासाठी जन्म घेतो, परंतु ते पूर्णपणे आनंदानं जगतो. स्प्लेंडर याचा अर्थ ग्रँड अपिअरन्स. पहा, स्प्लेंडरचा अर्थ काय दिला आहे? ग्रँड अपिअरन्स म्हणजे दिमाकाने जगतो, चैतन्याने जगतो. स्प्लेंडर म्हणजे चैतन्य. बहारतं ते, आनंद लुटतं जीवनाचा. दो इट लिव्स फॉर शॉर्ट टाईम, इट लिव्स हॅपीली.
It enjoys the life. What if we too lived our life, however short, to its fullest? पहा, इथे लेखिका म्हणतात, आपण आपलं जे आयुष्य आहे हे किती छोटे असले तरी आपण पूर्ण आनंदाने, फुलेस्ट म्हणजे अगदी आनंदाने, हॅपीली जगलं पाहिजे. म्हणतात लाईफ इज टू शॉर्ट, वी मस्ट एन्जॉय इट, वी मस्ट लिव्ह हॅपीली, वी मस्ट लर्न फ्रॉम दिस फ्लावर हाऊ टू लिव्ह लाईफ. जीवन कसं जगायचं ह्या फुलाकडून आपण शिकलं पाहिजे असं ते सांगतात. हा एक मिरॅकल, हे एक वंडर, हे एक अल्चेमी निसर्गाची आहे. then the flower teaches us the lesson of life. The lesson is, if you have short life, though we are living short life, we should live it happily, with splendor and with happiness. So this is the meaning of this stanza. Now let's go to the next stanza. When we went to a rocky beach. पहा, आता लेखिका आपल्याला पुढचा अनुभव सांगतायत. When we went to a rocky beach, जेव्हा त्या त्यांच्या कुटुंबाबरोबर खडकाळ अशा समुद्रकिनाऱ्या गेल्या, and saw the spread of majestic ocean, आणि जेव्हा त्यांनी तिथे जाऊन, मॅजेस्टिक म्हणजे ब्युटी दॅट हॅज पॉवर, फुल इफेक्ट ऑन आवर माइंड. त्यांनी ज्यावेळेस तो तिथला समुद्र पाहिला, त्याचा परिणाम, त्यांच्या विशाल समुद्राचा त्यांच्यावर आनंदी असा परिणाम झाला. अँड द रॉक्स alongside carved, sculpted and shaped by the water. त्या ज्यावेळेस खडकाळ समुद्री किनारी खडकाळ बीच असलेल्या समुद्री किनारे गेल्या, त्यांनी तिथं विशाल असा सुंदर असा महासागर पाहिला. आणि त्या बीचवर जे खडक होते, अलॉंग साईड किनाऱ्याला जे खडक होते, ते कसे होते? कोरीव, कार्व, स्कल्प्टेड म्हणजे स्कल्पचर्ड, म्हणजे एखादी आकार दिल्यासारखे, अँड शेप्ड बाय द वॉटर, आणि त्या खडकांना असा सुंदर असा आकार आला होता. त्यांना आकार कशामुळे आला होता? बाय द वॉटर, पाण्यामुळे आला होता. छन्नीने वगैरे आकार पाडलेले नव्हते, पाण्याच्या दररोजच्या येणाऱ्या लाटांमुळं त्या दगडांची झीज होऊन त्यांना आकार आला होता. Where did the writer go? Writer went to a rocky beach. What did she see there? She saw the spread of majestic ocean and rocks alongside, carved, sculpted and shaped by water. The rocks were shaped by the water. The rocks were sculpted by the water. बघा, या दगडांची झीज झाली होती. कशामुळे? पाण्याच्यामुळे, लाटांमुळे. आता इथे लेखिका काय सांगतायत पहा. वॉटर इज जेंटल. आता आपल्याला माहिती आहे पाणी कसं असतं? सौम्य असतं. रॉक इज सो हार्ड, आणि खडक कसा असतो? कठीण असतो. येट हे असं असून सुद्धा,
ॲज द वॉटर फ्लोज ओव्हर इट एव्हरी डे फॉर इयर्स द रॉक्स गिव्ज इन. म्हणजे पाणी हे सौम्य आहे, दगड हा कठीण आहे, तरी पण वर्षानुवर्ष त्या लाटा त्या खडकावर आदळत असतात. वाहते जाते येते, लाट येते, किनाऱ्याला जाते, दगडाला झिजवते, परत आत जाते. हे वर्षानुवर्ष चालू आहे. ॲज द वॉटर फ्लोज ओव्हर इट एव्हरी डे, दररोज सारखं सारखं तीच प्रक्रिया चालू असते, वर्षानुवर्ष ते चालू असतं. शेवटी खडक माघार घेतो. खडकाची झीज होते, खडक त्याचं रूप पालटतो. बघा, म्हणजे इथे खडक कठीण असून सुद्धा तो काय करतो, सौम्य अशा पाण्याकडून झिजला जातो. ही निसर्गाची किमया आहे. इट टेक्स द शेप दॅट द वॉटर कमांड्स. आपल्या पहिल्यांदा सांगितलं, नेचर कमांड्स अस. नेचर आपल्याला आज्ञा देत असतो, हे कर ते कर. इथं दगड निसर्गाच्या पाण्याची आज्ञा मानतात. इट टेक्स द शेप दॅट द वॉटर कमांड्स. पाण्याची इच्छा जसं आहे दगड झिजवण्याची, तसे दगड झिजले जातात. हे दगड स्वतःला झिजवून घेतात. आता हे उदाहरण कशासाठी दिले पहा, त्यांनी पुढील वाक्यामध्ये आपल्या लक्षात येईल. आवर प्रॉब्लेम्स आर सो कोलोसल and we are so small, yet if we persist. बघा, इथे लेखिका काय म्हणत आहेत की आपले प्रश्न हे अत्यंत कोलोसल आहेत. या ठिकाणी कोलोसल म्हणजे खूप मोठे आहेत. एक्स्ट्रीमली लार्ज. कोलोसल म्हणजे काय, एक्स्ट्रीमली लार्ज आहेत, म्हणजे खडकासारखे आहेत, कठीण, न सुटतील असे वाटणारे प्रश्न आहेत. आणि आपण या प्रॉब्लेम्सच्या दृष्टीनं, हे जगामध्ये अनेक प्रॉब्लेम आहेत, आपल्या जीवनामध्ये अनेक प्रश्न असतात की ते सुटतात का नाही हा प्रश्न असतो आपल्याला. अँड वी आर सो स्मॉल. या प्रॉब्लेम्सच्या मानाने आपण अत्यंत छोटे आहोत, पाण्यासारखे आहोत. येट इफ वी परसिस्ट. बघा, म्हणजे या ठिकाणी परसिस्ट म्हणजे टू गो ऑन डुईंग समथिंग इवन व्हेन आस्क्ड नॉट टू डू, टू कंटिन्यू टू एक्झिस्ट. जरी प्रश्न सुटले नाही तरी आपण पुन्हा पुन्हा प्रयत्न करून तो प्रश्न सुटेपर्यंत प्रयत्न करत राहणे म्हणजे परसिस्ट. तर तो प्रश्न एक ना दिवस काय होतो, सोडवला जातो, सुटतो, उत्तर सापडतं. सो वी मस्ट गेट इन्स्पिरेशन फ्रॉम वॉटर. इफ gentle water can give shape to hard rock, why can't we solve our problems by trying again and again continuously? Still the problem gets solved. असं इथं लेखिकेला म्हणायचं आहे. आता पुढे लेखक काय म्हणतात, we saw small bits of grass peeping through the small cracks in a concrete pavement. पुढे म्हणतात, आम्ही काय पाहिलं, we saw small bits of grass. आम्ही छोटे पानं म्हणा किंवा तुरे म्हणा, गवताचे तुरे, छोटे गवताचे तुरे पाहिले. ते काय करत, पिपिंग थ्रू द स्मॉल क्रॅक्स इन कॉन्क्रीट पेवमेंट. सिमेंटच्या
पेवमेंटमधून म्हणजे आपण सिमेंटचा जो रस्ता केलेला असतो किंवा सिमेंटची पण भिंत बांधलेली असते, त्या सिमेंटच्या भिंतीतून किंवा सिमेंटमधून आपण पाहतो बिल्डिंगला बघा, सिमेंटची जरी बनलेली असली तरी छोटीशी झाडं आलेली असतात. त्या क्रॅकमधून, त्या चिरेमधून गवताची पाती बाहेर आलेली असतात, गवत बाहेर आलेलं असतं. आश्चर्यकारक आहे. मला सुद्धा आश्चर्य वाटतं की बरेच वेळा आपण बघतो की दगडाची जरी भिंत असली, अगदी बारीक सारीक बांधकाम करून जरी केलेली असली, त्यातून कुठेतरी झाड उगवलेलं असतं किंवा गवत बाहेर आलेलं असतं. पीप थ्रू म्हणजे डोकवणे. इथं पीप थ्रू म्हणजे काय? त्यामधून डोकवणे. गवताची पाती, तुरे हे त्या चिरांमधून बाहेर डोकवत असतात. व्हॉट डीड द रायटर सी? The writer saw small bits of grass peeping through small cracks in concrete pavement. It left us thinking. ते पाहिल्यावर आमच्या डोक्यामध्ये विचार आले, however impossible things may look, there is always an opening. असे विचार आले, जरी कुठलीही गोष्ट कितीही अशक्य असली, इम्पॉसिबल म्हणजे अशक्य, अपोजिट काय? पॉसिबल. जरी कुठलीही गोष्ट अशक्य वाटत असली तरी ती गोष्ट करण्याला काहीतरी मार्ग असतो. किती अवघड प्रश्न असला, इफ देर इज विल देर इज वे. नाही, इच्छा असेल, प्रयत्न असतील तर मार्ग सापडतो. देर इज ऑलवेज अन ओपनिंग. इच्छा असेल तर आपण वी कॅन डू एनिथिंग इफ वी हॅव स्ट्रॉंग विल अँड efforts. When we try to do any problem is solved. पुढे अजून एक उदाहरण सांगितलेलं आहे, अनुभव सांगितलेला त्यांनी. We saw a tree bare of all leaves in the cold winter months. आम्ही एकदा एक झाड पाहिलं. We saw a tree. कसलं झाड? बेअर ऑफ ऑल लिव्स. हे त्या झाडाला कसलीही पानं नव्हती. बोडकं म्हणायचं म्हणजे अगदी नुसत्या फांद्या. कधी पाहिलं ते? इन द कोल्ड विंटर मंथ्स. थंड अशा हिवाळ्याच्या महिन्यांमध्ये आम्ही एक झाड पाहिलं, त्याला अजिबात पानं नव्हती. व्हॉट काइंड ऑफ ट्री did the writer see? The writer saw a tree bare of all leaves. We thought its chapter was over. आम्हाला त्यावेळेस काय वाटलं की त्याचं आयुष्य संपलं. चॅप्टर म्हणजे इथं आयुष्य, लाईफ. We thought its chapter was over. आयुष्य संपलेलं आहे. But 3 months pass. काय झालं? 3 महिने उलटून गेली. स्प्रिंग सेट आउट. वसंत ऋतू आला. सेट आउट म्हणजे सेट इन, सॉरी. वसंत ऋतू आला. अँड द ट्री वॉज बॅक टू इट्स ग्रीन मॅजेस्टी वन्स अगेन. जे झाड मरून गेलं, त्याचं आयुष्य संपलं असं वाटत होतं, त्या झाडाला सुंदर अशी हिरवी पानं आलेली पाहिली. फुल ऑफ लिव्स. आणि नुसती पानं नाही आली होती, पानं आली होती, फुलं आली होती, आणि त्या फुलांवर पक्षी आले होते, आणि ते झाड पुन्हा नव्याने आनंदाने उभं होतं. म्हणजे मला सुद्धा एक अनुभव आहे की आमच्या बिल्डिंगच्या समोर फरशी खालून एक झाड यायचं. आम्ही ते बारीक असतानाच तोडायचो, पण पुन्हा ते 15-20 दिवसांनी पुन्हा त्याला असं खालून ते आलेलं दिसायचं. एकदा तर ते फरशी उचलली त्यांनी,
पण ते आलंच बाहेर. म्हणजे एवढी चिकाटी, एवढा पेशन्स आपल्याला निसर्गामध्ये पाहायला मिळतो. व्हॉट इफ वी टू हॅड द कॉन्व्हिक्शन दॅट, बघा, आपल्याकडे जर एवढा आत्मविश्वास असेल की मी पुन्हा उभा राहील, तर कॉन्व्हिक्शन म्हणजे स्ट्रॉंग बिलीफ, एवढा आत्मविश्वास पाहिजे. किती खडतर परिस्थिती आली तर मी त्यातून बाहेर निघणार. हाऊएव्हर डिफिकल्ट थिंग्स आर राईट नाऊ, किती अवघड गोष्टी असल्या तरी मी त्या ठीक करणार. इट विल नॉट रिमेन सो फॉर एव्हर. आपल्या मनामध्ये असा विश्वास असायला हवा की ही जी खडतर परिस्थिती आहे, जी प्रॉब्लेम आहे, हा काही शेवटपर्यंत राहणार नाही, नेहमी कायमचा राहणार नाही, त्यातून मार्ग निघेल असा आपल्यात विश्वास असायला हवा. हे निसर्गाकडून आपण शिकलं पाहिजे. रिमेंबर दिस टू शाल पास. लक्षात ठेवा, हेही दिवस जातील, हे आपण नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे. We saw an army of ants lugging a fly which was at least 10 times the ant size. आम्ही एक रांग पाहिली, आर्मी ऑफ ants, मुंग्यांची रांग पाहिली. आणि ती मुंग्यांची रांग काय करत होती? लगिंग, कॅरी ऑर ड्रॅग विथ ग्रेट फोर्स, म्हणजे लग, ताकद लावून ते वाहून नेत होते. इथे लगिंग म्हणजे ताकद लावून वाहून नेणे. काय वाहून नेत होते? अ फ्लाय विच वॉज ॲट लिस्ट 10 टाइम्स द ant साईज. त्या मुंग्यांच्या आकाराच्या पेक्षा जो 10 पटीनं जास्त आकार असलेली गोष्ट, लॉगिंग अ फ्लाय, माशी, ते वाहून नेत होते. ते कसे वाहून नेत होते पहा, ते सांगितलेलं आहे. द ants ऑर्गनाइज देमसेल्व्स अराउंड द फ्लाय. त्यांनी काय केलं पहा, हेच अवघड काम आहे. मोठं, आपल्यापेक्षा 10 पटीनं जास्त आकाराची वस्तू नेणं हे अवघड आहे. मुंग्यांना तर फारच अवघड आहे. द ants ऑर्गनाइज्ड देमसेल्व्स अराउंड द फ्लाय. या मुंग्यांनी काय केलं? त्या माशीभोवती उभ्या राहिल्या. नियोजन कसं केलं पहा. लिफ्टेड इट, सगळ्यांनी मिळून त्या माशीला उचललं. अँड ऑन फेल फिलर्स अँड कॅरीड इट टू क्वाईट अ डिस्टन्स. त्या मुंग्यांनी सगळ्या बाजूने उभं राहून त्यांनी त्यांचे जे फ्रेल फिलर्स आहेत, वीक लेग्स आहेत, मुंग्यांचे पाय कसे असणार, किती ताकद असणार, वीक लेग्स, त्याच्यावर त्यांनी त्याला उचललं आणि दूर अंतरावर, लांब अंतरावर वाहून नेलं. इथे प्रश्न असा येऊ शकतो, हाऊ डीड द ants कॅरी अ फ्लाय. मुंग्यांनी माशीला कसं वाहून नेलं? तर त्याचं उत्तर येईल, the ants carried the fly by organizing themselves around the fly, lifted it on a frail feelers and हे पुढचं नाही लिहिलं तरी चालेल. क्वाईट डिस्टन्स म्हणजे खूप दूर अंतरावर नेलं. देअर टीमवर्क अँड perseverance वेअर इम्प्रेसिव्ह. बघा, लेखिका काय म्हणतात, त्यांचं जे टीमवर्क आहे, सांघिक काम आहे, आणि
प्रिझर्वन्स आहे, चिकाटी आहे, ती थक्क करणारी होती. वी शुड वर्क लाईक ants. We must have perseverance. We should learn to work in team. इम्प्रेसिव्ह म्हणजे काय? थक्क करणारी होती. But if we too are consistent, organized, focus, ते असं म्हणतात, जर आपण सगळ्यांनी सातत्यपूर्ण, कॉन्सिस्टंट म्हणजे सातत्य, कंटिन्युअसली, ऑर्गनाइज म्हणजे शिस्तबद्ध, मुंग्यांमध्ये एक डिसिप्लिन असतो. एका कवीनं म्हटलेलं आहे, जर मला पुन्हा जन्म मिळणार असेल या पृथ्वीवर तर मुंग्यांचा मिळावा, असं एक कवी म्हणतो. सातत्यपूर्ण काम केलं पाहिजे, शिस्तबद्ध ऑर्गनाइज्ड काम केलं पाहिजे, नियोजनबद्ध काम केलं पाहिजे, फोकस, लक्ष देऊन काम केलं पाहिजे. वी शुड डू एनी वर्क लाईक दीज ants. पुढे लेखिका म्हणतात, स्पायडर वेब्स आर डेलिकेट. हे जे कोळी असतात, यांची जी जाळी असतात, हे डेलिकेट, नाजूक असतात. येट व्हेरी स्ट्रॉंग. परंतु ही जे कोळ्याचं जाळं असतं हे नाजूक दिसतं, पण ते स्ट्रॉंग असतं. रेनबो कलर्स द इंटायर स्काय. बघा, हा जो इंद्रधनुष्य आहे ते सगळ्या आकाशाला रंग देऊन जातो. किती किमया दिलेली आहेत पहा, छान छान. ऑस्टर्स टेक इन अ grain of sand, they open up with a pearl. ऑस्टर जो मासा आहे तो काय करतो, आपल्या आत शरीरामध्ये वाळूचा कण घेतो आणि त्या कणाचं रूपांतर तो मोत्यामध्ये करतो. ऑस्टर्स टेक इन अ ग्रेन ऑफ सँड, दे ओपन अप विथ पर्ल. पर्ल म्हणजे मोती. Innumerable stars shine across the infinite sky. बघा, असं आपण रात्री पाहतो, न मोजण्या, इन्युमरेबल म्हणजे असंख्य असे तारे, अगणित तारे हे आकाशामध्ये लुकलुकत असतात. असीम, इन्फिनाइट, असीम अशा आकाशामध्ये लुकलुकत असतात. हे सुद्धा वंडरफुल आहे की नाही, आपण पाहिलेलं असेल हे सगळं. क्लाउड्स टेक न्यू शेप्स विथ एव्हरी पासिंग मुमेंट. बघा, हे तर फार दृश्य मजेशीर असतं. विशेषतः पावसाळ्यामध्ये आपण आकाशात पाहिलं की ढग असे पुढे पुढे जात असतात आणि प्रत्येक क्षणाला हे ढग काय करतात, आकार बदलतात. कधी आपल्याला सशासारखे वाटतात, कधी सिंहासारखे वाटतात. इट इज व्हेरी इंटरेस्टिंग टू सी द मुवमेंट्स ऑफ क्लाउड्स इन द स्काय. द विंड मेक्स ट्री डान्स विथ अनहिंडर्ड पॅशन. अनहिंडर्ड मध्ये बेफानपणे, बिंदास, मजेने. वारा काय करतो, झाडांना नाचायला लावतो. विथ पॅशन, बेफानपणे, आनंदाने नाचायला लावतो, डोलवतो त्यांना. वॉटर विदाउट हिंट ऑफ इगो चेंजेस हिज फॉर्म अकॉर्डिंग टू द डिक्टेट्स ऑफ द सन अँड द विंड. बघ, किती सुंदर सांगितले. इथे हे फार महत्त्वाचं वाक्य आहे. वॉटर विदाउट हिंट ऑफ इगो. पाणी हे कसलाही गर्व न दाखवता. बघा, वॉटर इज व्हेरी इम्पॉर्टंट इन अवर लाईफ. विदाउट वॉटर वी कांट लिव्ह लाईफ.
though water is very important, water is not proud of itself. It has no ego. गर्व नाही. ते सुद्धा काय करतं, चेंजेस इट फॉर्म, आकार, फॉर्म म्हणजे आकार, अकॉर्डिंग टू द डिक्टेट्स ऑफ द सन अँड द विंड. इट डिक्टेट्स म्हणजे आज्ञा, कमांड. हे पाणीसुद्धा काय करतं, सूर्याच्या आणि वाऱ्याच्या आज्ञेनुसार त्याचा आकार बदलतो. बघा, सूर्य खूप तळपत असला की पाण्याची वाफ होते, म्हणजे आकार बदलला. वारा खूप व्हायला लागला की पाण्याच्या लाटा होतात, म्हणजे आकार, फॉर्म बदलतो पाण्याचा. पाण्याला गर्व नाही आहे, ते निसर्गाचं निसर्ग जे आज्ञा देतात ते पालन करतो. आणि आपण मात्र थोडं काही नॉलेज आलं, थोडं पैसा आलं की आपण गर्व करतो. When we see a caterpillar turn into a butterfly, जेव्हा आपण एखादी अळी, कॅटरपिलर म्हणजे अळी, तुम्ही पाहिली असेल अळी, फुलपाखरामध्ये चेंज होते, बदलते. जेव्हा अ फ्लावर टर्न इनटू अ फ्रूट, जेव्हा फुलाचं फळ होतं, फुलाचं फळामध्ये रूपांतर होतं. वी एक्सपिरियन्स द अल्चेमी ऑफ नेचर. आपल्याला निसर्गाच्या या किमयेचा अनुभव येतो. मी सुरुवातीला सांगितलं, अल्चेमी इज मॅजिकल प्रोसेस ऑफ ट्रान्सफॉर्मेशन. कधी फुलाचं फळ होतं आपल्याला दिसत सुद्धा नाही, पण होतं. आपल्याला निसर्गात फिरलं पाहिजे. निसर्गात फिरल्यानंतर आपल्याला कळतं की काय निसर्ग आहे. त्याला बाहेर पडावं लागतं, अनुभव घ्यावा लागतो, निसर्गाकडे त्या दृष्टीने पाहावं लागतं. वी टच इट अँड बिकम गोल्ड अवर सेल्फ्स. आपण हे जे निसर्गाची किमया आहे याला आपण स्पर्श करतो किंवा पाहतो, आणि या सगळ्या निसर्गामुळं आपण आपलं सोनं करून घेतो. म्हणजे आपण आपल्याला आनंदी करून घेतो. म्हणजे अगदी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे नेचर इन्हान्सेस अस. आपल्याला निसर्ग ताजेतवाने करतो. म्हणजे थोडक्यात काय की नेचर इज ग्रेट मिस्ट्री. देर आर मेनी थिंग्स हॅपनिंग नॅचरली अँड नेचर इज अवर टीचर. वी मस्ट लर्न द लाईफ lessons of our life from nature. How humble we should be. What is the importance of discipline and teamwork, and how impossible things can be done, and how we should have patience to do any work. So nature is our teacher. This is the alchemy of nature. मुलांनो, मित्रांनो, तुम्ही हा माझा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहिला, ऐकला, त्याबद्दल धन्यवाद. मी तुम्हाला पुन्हा एकदा रिक्वेस्ट करतो, कृपया माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या सतीश दीक्षित सर या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. थँक्यू. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.